लाडू कोणी नवशिके असतात, कोणी वळवात, पण नरम झालं लाडू की तुम्ही तोंडात टाकल्यावर विरघळतलो. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी सर आता वहिनी खूप खूप स्वागत केलं परब किचन मध्ये. तर परत मी किती करू तसं करूची इच्छा होती, पण जाऊ दे. चला आजची सुरुवात तिचं काय तर सुविचार तुम्ही ठरवलेला असा. सुविचार नाही, पण आजची सुरुवात अशी आपण सकाळी उठल्यावर आनंदाने आणि जशी आता सण येतात, सणात जो उत्साह आणि आनंद असतात त्या आनंदाने जर आपण फराळात सुरुवात केलं तर आपले सण सुद्धा आणि आपलं फराळ सुद्धा कशात वाया जाईल, मस्तच होईल. आनंदाबरोबर सण सूद जेव्हा येतात ना तेव्हा एक दुसरी गोष्ट सुद्धा आपसुकच येतात. वहिनी तुम्ही सांगू शकतात कुठली गोष्ट? नाही बाय मला माहिती होता वहिनी गेस करूची नाही. तुम्ही गेस केलात तर खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आता मी सांगते आनंदाबरोबर सगळीकडे होता हे इल्यात सण इलो ना, ह्या घ्या काहीतरी गोड खाया, भाऊबीज इली काहीतरी गोड खाया, पहिलो दिवस लक्ष्मीपूजना काहीतरी देवी गोड दाखवा, नैवेद्य गोड धोड, आनंद आणि गोडधोड या दोन गोष्टी दिवाळीत किंवा कुठल्याही सणाक येतात. तर आज वहिनी सांगले काय गोडधोडच तुमका खावचा ना, तर मी तुमका करून दाखवतोय कसले रवा नारळ लाडू. हा गोडाचे आपल्या किचन मध्ये रव्याचे लाडू होत, सरोजने दाखवलेले, स्नेहान दाखवलेले, तेही जाऊन बघू शकतात. ते तुपातले होत, याचे लाटलेले आहेत ना ते, हा ते लाडू झटपट बिना पाकातले. हा बिना पाकातले लाडू आज आम्ही करतो रवा नारळ लाडू. हा बिना पाकातले दाखवले ना, आता पाकातले दाखवूया. पाक फसता या लक्षात ठेवा म्हणून त्याच्यासाठी पूर्ण बघूची लागतली. चल आणि प्रमाणासहित हा, जसं मी प्रमाण घेतलंय जेवढं वेळ रवा भाजलाय तसे करू पाहिजे, मग तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. चला करूया सगळं. जाड गोडाची आपण कढई घेतलं, असा घेतलं रवा भात, तर 2 वाटी रवा घेऊया आपण कढईत घालून. कढई तापली, आपले रव्याचे लाडू पांढरे गमाक होय म्हणून मोठी गॅस करून नाही, एकदम मंद गॅस करून आधी 5 मिनिटं असं सुकच भाजायचं. कच्चो जर रवो रवलो आपल्याक भाजतलो आणि लाडू पण जास्त दिवस टिकायचे नाही. आता ह्यो रवो मी 2-3 मिनिटात असंच परतून घेतले, त्यात तूप नाही घातले. आता हे बघा, हे 2 वाटी भरून रवो हा, ते पाऊण वाटी म्हणजे थोडं कमी, म्हणजे 2-3 चमचेच कमी असत. तसा वजनी भाव केला तर पाव किलो रवो आणि ह्या 150 ग्राम तूप. तर वितळल्यावर ह्या 200 ग्राम होतला. आता त्या किती मी 150 ग्राम म्हणाले ना, तर अर्धा तूप घातले त्यातला. 2 वाटी रव्यात मी पाऊण वाटी तूप घेतले, म्हणजे 2-3 चमचे कमी. याच वाटीच्या मापान मी 2 वाटी रवो घेतलाय, म्हणजे पाव किलो रवा. त्याच्यात बरोबर 2-3 चमचे कमी तूप घेतलंय, 1 वाटी ओलो नारळ घेतलाय, 1/2 वाटी साखर, म्हणजे ही पण 200 ग्राम साखर. आणि ह्यानी आपले लाडू एकदम चविष्ट होतले. ता काय तर मी नंतर सांगते. 1 चमचा वेलची, तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट घाला. मी बदामाचे काप घेतले आणि जायफळ वरचून मी किसून घालते. बदामी रंगावर एकदम लालसर नाही, पण ह्यो मंद आचेवरच बघा भाजतोय. तुम्ही फास्ट गॅस केलास ना तो लवकर काळपट होतो, लाल होतलो, म्हणून मंद आचेवरच फुलवून असं मंद आचेवर भाजू गयो. बरोबर मला आता ही 10 मिनिटं झालेली होत रव भाजू. आता ह्यो आपलं ओलो नारळ ह्याच्या काळपट असतात आतला घेतलंय नाही, सगळं वरचं सफेद घेतलंय मी. सूतबीत काहीला असत तर काढून टाका, तसा किस्ते वेळी पडतात. ह्या पण आपण खोबरं भाजून घेऊया, नारळाचं चव मराठी भाषेत, नाहीतर मालवणी लोक आपला खोबराच बोलतात. नाहीतर मग जास्त दिवस लाडू टिकायचे. हा तरी पण हे बाहेर लाडू 8 दिवस राहतात. दिवाळी तुमची 4 दिवस असता, 8 दिवस हे लाडू राहतात. नंतर तुमका जास्तीची जर केलास तर फ्रीज मध्ये ठेवून खावा. घट्ट होता म्हणून मी 150 ग्राम म्हणालाय, पण मेल्ट झाल्यावर 200 ग्राम तूप झाला. ह्यो आपलं कच्चो रवो आणि ह्यो इतपत भाजलाय, बरोबर 15 मिनिटावर रवो भाजून घेतलाय बदामी रंग. आता खोबरं आणि रवो एकत्र आपण चांगला 20 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतलं. आता गॅस मी बंद करतोय. आता आपण परत तीच कढई घेतलंय मी. बघा सगळं रवो काढून घेतले आणि सरोजनी कढईत चकाकता तुपाची. आणि आता इसरा साखर 200 ग्राम. हा वाटीचा प्रमाण पण सांगितलंय तुमका आणि ग्रामचा पण सांगितलंय. पाव किलो रव्यात 200 ग्राम साखर. तुमका अधिक गोड हवी असत तर आणखीन घाला. आता ही साखर पूर्ण वतून घेतलंय आणि त्याका मी घेतलंय पाऊण वाटी पाणी.
म्हणजे ह्याच वाटीन मी रवो मोजले ना 2 वाटी तर पाऊण वाटी पाणी. आपला करूचा हा पाक. 1 तारीख आहे, 1 तारीख पाक करूचा. पाकाला आपल्या बुडबुडे येऊक लागले आणि फेस म्हणजे पाक होत येता आपलं. आता पाक सुद्धा आपण मंद आचेवरच करायचो. थोडेसे पेशन्स ठेवून हे लाडू जर केले तर बरे होतात व्यवस्थित अगदी. आता 1 थेंबू या डिशवर मी गळवत आहे. हे बघा, गॅस नाही बंद केलाय, ह्यो जरा थंड होते. आता आपण हे बघूया. अजून थोडं हो गयो कारण तार सुटत नाही. जर अशीच येतात. मगाशी ओतले तर तार इली नव्हती, परत 1 थेंबू ओतते. थोडं आता ही बघा, आता तार जराशी दिसता. गमली काय गो? तुमका गमली तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. थंड होईपर्यंत ती येत नाही ना, थंड होईपर्यंत येत नाही. बघा आता उभारता तार. आता ह्याच्यात आपण गरम असतानाचा आपलं रवो आणि नारळ. आता ह्या मगाशी सांगितले काय ता सिक्रेट, यांनी लाडूची चव वाढतली. काय अगो सरोज? मिल्क पावडर, दूध पावडर. ते मी 4 चमचे घेतले. भार्गवची दूध पावडर. हा, 1 चमचा वेलची. मी फक्त लाटण्यान हे करून घेतलंय, थैच्या थै जाडसर. ती लाडवावर बरी दिसता. आणि हे आपले बदाम, त्याचे काप. आता मी 2-3 किसणी आपला जायफळ किसून घेते, म्हणजे चिमूटभर. तुमका वाटतं या मिश्रण पातळ, पण ह्या आपल्या ठेवून देऊचा अर्धा तास 20 मिनिटं सावकाश लाडू करायचे. रवो सगळा पाक सोकून घेतले. मग तर घट्टसर होता. एखाद गरम गरम लाडू वळूची गरज नाही, पण पाकात टाकते वेळी रवो असंच टाकायचं. आता हे मिक्स करून झालं. आता ह्या आपण झाकून ठेवूया. त्याच्या बदल्यात तुम्ही जेवून घ्यावा. काय करूची ती कामं करा आणि सावकाश लाडू वाळवा. आता जेवण बिवण घेतलं, जेवून कोणाक जेव वाढूचा होता तर वाढून घेतली, ती जेवली. आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्टच पण झाला आणि पूर्ण रव्याने फुलून इलो ना. थोडासा असा फुललेलो दिसता. आणि ह्याचे आता आपण सहज लाडू वळवू शकतो. काय टेन्शन नाही. यो लाडू कोणी नवशिके असतात, कोणी वळवात. असे केलास ना तरी होतले लाडू, पण थोड्या वेळात आणखीन जरा घट्ट होत. पण हे पटकन होतं. हे बघा, असं गरगरीत केलास ना तर तो लाडू बसणार नाही. याच्यात काय होतं, आपल्या हाताची सुद्धा वाफ लागता, म्हणून तो थैच्या थै बसता. जेव्हा डब्यात भरशाल तेव्हा आपण हे लाडू अशा प्रकारे 1 लाडू झालो. हे बघा, असे गोल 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 फिरवत त्यांना वळवून. तरी मिश्रण अजून गरमच आहे. हे बघा, असे थंड झाले की एकाच हाताने होतं. ह्या लाडू दुसऱ्या हाताची गरज नाही. शेप येत त्याला आणि काही गरज नाही लावूची. हा बघ, हिला ना तरी पण हे घे. मस्त मस्त झालेलो लाडू. आता करूया फस्त. हो, त्याच्यासाठी पहिलं करूचं लागतं ना, त्याचे 2 बघा, झटपट होणारे पाकाचे लाडू. आणि इतकं नरम झालं लाडू की तुम्ही तोंडात टाकल्यावर विरघळतलो. आणि इतके छान होतात ना की म्हणतात ना दिवाळीपर्यंत तारच होतो नाही. आताच फस्त होतले 2 दिवसात 15 लाडू आहेत ना. आणि एवढं पाकातले लाडू करू घाबरतात सगळी की त्या कडक पाक झालो तर कोणाक मारलो तर काय येतात टिमरू. तसे नाही, एकदम नरम पाकातले लाडू तुम्ही बिंदास करा. नवशिके असाल ना तरी सुद्धा तुमका हे जमतले. केपेत 1/2 किलोचा मी प्रमाण दिले, म्हणजे वाटीन सुद्धा दिलंय आणि तुमचा वजनी पण दिलंय. त्याच्यामध्ये परफेक्ट ह्या साईजचे 15 लाडू होतात. आणि हे 4 हातान केलेले आहेत बघा, लहान मोठे नाही. तरी पण आमचे एक इक्वल झाले बघा, इक्वल झाले, सेम टू सेम. हा, असे लाडू तुम्ही सुद्धा या दिवाळीत नक्की करून बघा आणि टिप्स प्लीज फॉलो करा. हो, नाही तर मग सांगितलंय अगदी प्रथमच फोन करत असाल ते का सुद्धा हे जमतले नाही फसतले.
त्याच्यासाठी आमका काय करूचा लागतं आणि हे लाडू होतले फस्त मगाशी काहीतरी बोलत ते लाडू आहात मस्त होतले लवकर फस्त त्याच्यासाठी परत किचन करूचा लागताला लाईक शेअर सबस्क्राईब आणि खायना बघता असता सुद्धा सांगूचा लागतला. आणि हो, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पटापट साफसफाई लागा आणि फराळात पण लागा. हा चला आतापासूनच फराळात सुरुवात लागा. आमचे एक एक व्हिडिओ दर दिवशी नाही तर एक दिवस ऍड करून येत हे तुमका पूर्वसूचना त्यासाठी आमच्या बरोबर जोडून राहा आणि नोटिफिकेशन ठेवा.